शिगमी गिफ्टची बंधू बांधवांक नानी माईल नमस्कार. आईचे स्पेशल नमस्कार दीपा वेंगसरकाराक. ती स्टार्टिंग देखून म्हाका मराठीन एक एपिसोड कळ्ळी म्हणटा आशिल्ली ज्याला म्हाका मराठी अर्थ जाता उलोवच्या समयान. तशी आजी दीपा वेंगसरकाराक मराठीन एक दोन लाईन सांगता. तुम्ही सर्वांना मनपूर्वक आषाढ एकादशीच्या अभिनंदन. दीपा प्रफुल्लित होवो तुमच्या जीवन सुगंधित जैसे चंदन. नमस्कार. आजी आषाढ एकादशी. तशी सकाळी उठानु म्हाताऱ्यानी नावनु दावाकूड पुरा पुसून दावाक सकाळी फूल हाडूक गार्डना गेली. देवाल सृष्टी कितने नमुने चंद एक एक फूल एक नमुना एक फूल ताजी नेक्स्ट फुला के नहीं कंपेयर करना. ताजी चंद आई ताक गेली वैकी नाही तशीची देवान मनशा सृष्टी केल्या एक नमुनारी. बहिणी जेव चिरडून जेव फ्रेंड्स जेव तशी जावन आम्ही कोणाकची ही लायकी ती चंदी म्हणून दावाले दृष्टीरी प्रतिजन युनिक वैकी नाही. तशी गार्डना फूल हाडवतना केन्नाही एक नमुन्या जीवनांतू लेसन्स मेळटाची शिकवण मेळटा. सकाळची पूजा त्या फूल हाडचे त्या एक नमुन्याचे दावाले अनुग्रह असता. त्या टायमारी त्या उदबत्ती जोडची ती देव जोडचे त्या आरती त्या दावा शृंगारू त्या पळोवच्याक बदेची दोन दाळ पावनाची. आज ऑफिस आसा जाल्यारी 9 घंटाच मीटिंग हांव कॅन्सल करून सांगले आज आमगेले व्हडले दीस आषाढ एकादशी त्या निमती मीटिंग पुरा 10 घंटे नंतर म्हणून. तशी पूज पुरा करून मागीर कामा बसली. हांग पळया हा मीटिंग आणि जातरी अम्मा एक कड्याला एक फोन केला. तिगेला हांव अशी निंगूची नेस कसल पद्दे कसं करताची म्हणून. ती म्हणाली आषाढ एकादशीक गजबजे करचे एक रिवाज के. म्हणाली पावसाळीन तू कस मेळता बिकंड सूर्य मड्डी कीर्ल पुरा घाल बर्शी सरबोशीची मासल वाटून उडीदनी भाजून सुक्या पशीची केची पातळ जाल्यारी दाटची गजबज करची. घांटी म्हळ्यारी पतडे पानाचे गांटी बुत्ती करता पळय तशी गांटी घाल का काही बिकंड काही भारी लायक जाता आमगेल गजबज. हांगा न्यूज सिंतू या पुरा मेळची म्हाका भारी कष्ट. तशी तुम्ही पुरा तुमगे घर लागी गजबजे घरही पुरा केला म्हण लागता गमत करयाची. देवाले आमगेल घरल्याचे पूजा. माता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज थ्यावे पसाय दान हे देखळांची व्यक्ती सांडो तया सत्कर्मी रतिवाडो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरिताते तिमिरदा विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो देवांशील तो तेलाहो प्राणीच्या वर्षत सकळ मंगळी ईश
ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो भूता चला कल्पतरूचे चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोय रे होतु बहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिने लोकी भजितो आदिपुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकीये दृष्टा विजये होवे जी एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो आहुईल धान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला ಪಸಾಯದಾನಮಳರಿ ಗಿಫ್ಟ್ ಆಫ್ ಡಿವೈನ್ ಗ್ರೇಸ್ ಜ್ಞಾನೇಶ್ವರಾನ್ ಬರೆಯಲಲ್ಯೆ ಆತ ವಿಶ್ವಾತ್ಮಕೆ ದೇವೆ ಏಣೆ ವಾಗಜ್ಞೆ ತೋಷಾವೆ ತೋಷಾವನಿ मजद्यावे पसाय दान है इंग्लिशानं ट्रान्सलेशन कसं म्हणारी मे द सेल्फ ऑफ द युनिवर्स बी प्लीज्ड विथ दिस सॅक्रिफायस ऑफ वर्ड्स अँड बेस्टो हिज ग्रेस ऑन मी वर्स सेकंड जे खळांची व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी रती वाडो भूतां परस्परे फडो मैत्र जीवांचे म्हणारी मे द sinners no longer commit evil deeds. May their desire to do good increase, and may all beings live in harmony with one another. Verse 3 दुरितांचे तिमिर जावो विश्व सर्व धर्म सूर्य पाहो जो जे वांचिलतो ते लाहो प्राणिजात इंग्लिशानं may the darkness of sin disappear. May the world see the rising sun of righteousness, and may the desires of all creatures be satisfied. Verse 4 वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतु भूता meaning may everyone keep the company of saints devoted to God who will shower their blessings on them. Verse 5 चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे म्हणारे saints are walking gardens filled with wish-fulfilling trees, and they are living villages of wish-fulfilling gems. Their words are like oceans of nectar. Verse 6 चंद्रमे जे आलंचन मार्थंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु meaning they are moons without blemish and suns without heat. May these saints be the friends of all people. Verse 7 किं बहुना सर्वसुखी पूर्ण होवनी तिही लोकी
Bhajijo Adi Purushi Akhandita. Meaning, may all beings of all worlds be filled with joy and may they worship God forever. Verse 8. Ani grantopajiviye visheshi lokiye drishta drishta vijaye hoaveji. Meaning, may all those for whom this book Jnaneshwari is their very life be blessed with success in this world and the next. Last verse 9. Ethamane Shri Vishweshwaraho ha hoiladana pasavo ene vare jnanadevo sukhiya jhala. The Nivrittinath, the great master, said that this blessing will be granted. This brought great joy to Jnaneshwar. ज्ञानेश्वरीचे कसं नमुन्याचंद फसाय दान ताईक बदची केन्ने म्हाका देवाले पूजे करतना दाळ भरून येता. मिगेल भयणी पूण आसतना आमी आडन दिवचे नायची ज्ञानेश्वराल गांव येब्बा कसं नमुने एक्सपिरियन्स म्हणारी सांगू जायना भारी लायक जाग आयचे एपिसोडांतू ज्ञानेश्वरी Nani maile, vi maile, video तुमकां लायक जाल्यारी प्लीज शेअर करयाची, लायक करयाची आनी यूट्यूबार पुरा डावनलोड केला, सबस्क्रायब करयाची. फ्री सबस्क्रिप्शन येता वेळ येवपास. नमस्कार.